यात बातम्या संसदेचं पावसाळी अधिवेशन आज अनिश्चित काळासाठी संस्थगित झालं लोकसभेत आजही विरोधकांच्या गदारोळ व्यत्ययामुळे संसदनाचं कामकाज बाधित झालं त्यानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या, या अधिवेशनात झालेल्या कामकाजाची माहिती दिली विरोधकांनी गदारोळ करूनही लोकसभेत बारा विधेयकं मंजूर झाल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं इस सत्र में चौदह सरकारी विधेयक स्थापित किए गए तथा कुल बारह विधेयक पारित किए गए दिनांक 28 और उन्तीस जुलाई को ऑपरेशन सिंदूर पर विशेष चर्चा हुई जिसका समापन माननीय प्रधानमंत्री जी के उत्तर के साथ हुआ दिनांक 18 अगस्त 2025 को भारत के अंतिम कार्यक्रम की उपलब्धियों पर विशेष चर्चा प्रारंभ की गई इस सत्र में कार्यसूची में चार सौ उन्नीस तारांकित प्रश्न शामिल किए गए थे किंतु लगातार नियोजित व्यवधान के कारण केवल पचपन प्रश्न ही मौखिक उत्तर दिए जा सके। हम सभी ने सत्य के प्रारंभ तय किया था कि हम इस सत्य में 120 घंटे चर्चा करेंगे बिजनेस एडवाइजरी कमेटी में भी इस पर सहमति बनी थी लेकिन लगातार और गिरोधित वैदान घंटे ही चर्चा कर विरोधकांचं सभागृहातलं वर्तन संसदीय परंपरेला शोभणारं नव्हतं अशी नाराजी व्यक्त करत सर्वच पक्षांनी सामूहिक चिंतन करायला हवं अशी गरज त्यांनी व्यक्त केली सदस्यांनी आपल्या आचरणातून आदर्श स्थापित करायला हवा असं ते म्हणाले या सत्रात चारशे एकोणीस प्रश्न विचारण्याचं नियोजित होतं मात्र गदारोळामुळे केवळ पंचावन्न प्रश्नच विचारता आले संसदेत चर्चा करण्याचा कालावधीही नियोजित वेळेपेक्षा कमी असल्याची खंत त्यांनी यावेळी व्यक्त केली एखाद्या विषयावर मतभेद असणं लोकशाही व्यवस्थेत स्वाभाविक आहे मात्र संसदेची प्रतिष्ठा मर्यादा यांचं पालन करणं सर्वांचंच कर्तव्य आहे असं ते म्हणाले राज्यसभेतही आज गदारोळ कायम होता या गदारोळातच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाईन गेमिंग प्रचार आणि नियमक विधेयक सादर केलं ऑनलाईन गेमिंग इस बिल में प्रमोट किया जा रहा है लेकिन एक ऐसा सेगमेंट है तीसरा सेगमेंट ऑनलाइन मनी गेम्स जिसके कारण समाज में और विशेषकर मध्यम वर्गीय युवाओं में बड़ी समस्या बनकर उभरा है एडिक्शन हो जाता है परिवार की बचत इसमें चली जाती है करीब करीब एक अनुमान है कि पैंतालीस करोड़ लोग इसकी चपेट में आ चुके हैं बीस हजार करोड़ रुपए से ज्यादा राशि हमारे मध्यम वर्गीय परिवारों के मेहनत की कमाई इसमें नष्ट हो गई है वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन ने इसे गेमिंग डिसऑर्डर डिक्लेयर किया है साइकोलॉजिकल डिसऑर्डर कम्पल्सरी सिम्टम्स वायलेंट बिहेवियर ऐसी समस्या इससे उत्पन्न हो रही है त्यानंतर विधेयक मंजूर करण्यात आलं लोकसभेनं या विधेयकाला आधीच मंजुरी दिली आहे हे विधेयक मंजूर झाल्यावर कामकाज संस्थगित झालं राज्यसभेत या अधिवेशनात सुमारे अडतीस टक्के कामकाज झालं